श्री स्वामी समर्थ। स्वागत आहे। तर स्वागत आहे तुमचं शिल्पा आणि मिकी ब्लॉगमध्ये। तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा। तुम्हाला हे गुढीपाडवा आणि नूतन वर्ष खूप खूप सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच त्या स्वामी चरणी प्रार्थना। तर आज मी मस्तपैकी गुढीपाडवा आहे म्हणून अशी तयार झाली आहे। सागर संगीत मी आज नैवेद्य केलेला आहे। तर म्हटलं तुमच्याशी 2 मिनटं बोलावं म्हणून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी मी कॅमेरा सुरू केला। तर सगळ्यांचा गुढीपाडवा खूप सुंदर आणि छान गेला असेल, कारण की हिंदू हे नववर्ष आहे। कॅलेंडरप्रमाणे आपण इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे आपलं ते नवीन वर्ष 31ला लोक करतात, पण हे गुढीपाडवा जे आहे ते आपल्या सगळ्या हिंदू लोकांचं नवीन वर्षाची सुरुवात आहे। त्यामुळे घरोघरी गुढी उभारल्या जातात, छान गोडाधोडाचं जेवण बनवलं जातं। तर हे लहानपणापासून मी बघत आलेली आहे। माझी आई म्हणजे माई घरी सगळ्या गुढीचं वगैरे आमच्याकडे खूप व्हायचं, पण इथे कसं होतं फ्लॅट सिस्टम असल्यामुळे गुढी बहुतेक ठिकाणी उभारली जाते किंवा नाही। गावी तर ठिकठिकाणी घरोघरी गुढी उभारतात। तर छान वाटतं, आजचा दिवस खूप छान आहे सगळ्यांसाठी। तर चला पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे वर्ष तुम्हाला खूप सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो।